आळेकर सर नमस्कार. रंगपंढरीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते मी. आणि आज तुम्ही रंगपंढरीसाठी वेळ काढला आहात आणि तुमचे सगळे आत्तापर्यंतचा अनुभव, आत्तापर्यंतचा प्रवास आम्हाला उलगडून सांगणारा त्या गोष्टीचं आमच्यासाठी खूप महत्त्व आहे, अप्रूप आहे, आनंद आहे. कारण तुम्ही ज्या वेळेला नाटक करत होता त्यावेळेला जी तत्कालीन रंगभूमी होती त्यापेक्षा तुम्ही वेगळी वाट जी चोखाळलीत. महानिर्वाण, महापूर, वेगंबर्वेसारखी नाटकं केली, पद्मश्री, संगीत नाटक अकादमीचे पुरस्कार, असं एक व्यक्तिमत्व आमच्या समोर आहे. आणि आजही तुम्ही देशात परदेशात जाऊन नाटक शिकवता. तुम्हाला आम्हाला खूप काही विचारायचं आहे, खूप काही ऐकायचं आहे तुमच्याकडून. अगदी सुरुवात करताना PDAच्या सुरुवातीच्या दिवसांबद्दल तुमच्याकडनं ऐकायचं आहे, जिथनं ह्या सगळ्याला सुरुवात झाली. मी काही नाटकातला मूळचा आहे असं नाही, पण नाटक पाहतच वाढलो. पण तेव्हा एंटरटेनमेंटचं साधन जे उपलब्ध होतं मध्यमवर्गीय पुण्यात राहणाऱ्या माणसाला, मुलाला, तर तेच होतं. त्याच्यामुळे विविध नाटकांचे प्रयोग बघत आम्ही वाढलो शाळेतनं, कॉलेजमधनं. आणि इट्स सो हॅपन दॅट त्यावेळची 12वी म्हणजे प्री डिग्री जेव्हा म्हणतात, की जेव्हा प्रोफेशनल कॉलेजची जी एंट्रन्स टेस्ट असते त्यावेळेला माझा अभ्यास कमी पडला. कारण तेव्हा मी काँग्रेस पक्षाचा प्रचारक होतो आणि इलेक्शनच्या प्रचारात मी गुंतल्या कारणानं माझी तेव्हाची अभ्यासाकडे दुर्लक्ष झालं आणि बरोबरचे सगळे लोक मेडिकल किंवा IIT किंवा इंजिनिअरिंगला निघून गेले आणि एक प्रकारचं रिते पण वाट्याला आलं आणि नाईलाजानं BScला जायला लागलं. आणि त्याच वेळेला जात असताना आमच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये आमच्या केमिस्ट्रीचे जे प्राध्यापक होते, जे माझ्या वडिलांचे मित्र, प्राध्यापक भालबा केळकर, ज्यांनी 1952 साली प्रोग्रेसिव्ह ड्रॅमॅटिक असोसिएशन ही संस्था डॉक्टर लागू तारामती घारपुरे यांच्या मदतीनं स्थापन केली. तर ते केमिस्ट्रीला होते आणि ते दरवर्षी गणपती उत्सवाचं नाटक बसवायचे. तर त्यांच्या तालमी फर्ग्युसन कॉलेजमध्ये चालू असायच्या ॲम्फी थिएटरमध्ये. आणि मला काही उद्योग नसल्या कारणानं मी ॲम्फी थिएटरच्या बाहेरनं चालत टेकडीवर जायचो किंवा व्यायामशाळेत जायचो. तर जाताना येताना नाटकाच्या तालमी दिसायच्या. मी आपलं जाऊन वेळ कसा तरी काढायचा, कारण विषण्णता आली होती, आपलं काही खरं नाही, सगळे बरोबरचे लोक निघून गेले. तर तिथं दिनूच्या सासूबाई राधाबाई नावाचा एक सामान्य फार्स त्यावेळेचा गाजलेला बबन प्रभूंचा, तर तो भालबा केळकर बसवत होते. आणि त्यात काम करणारा, तर दिनूचं काम करणारा जो मित्र होता तो अचानक ते काम सोडून गेला, कारण त्याला क्रिकेटचं कॅप्टनशी मिळाली. अच्छा. तर नाटकातलं काम आणि फर्ग्युसनचं क्रिकेटचं कॅप्टन याच्यामध्ये जास्त ग्लॅमरस होतं, त्याच्यामुळे तो गेला सोडून. आणि मध्ये भालबा विचारात पडले आणि ते म्हणले, अरे हा बसलाच आहे, नुसताच बघतोय, तर तू येऊन हे म्हटलं, भालबा मी कधी काही काम केलं नाही, कॉलेज शाळेत असताना नाट्यवाचन केलं होतं तेवढं होतं. ते म्हणले, नाही इतके दिवस बघतोयस तर तू ते कर. आणि मी ते काम केलं. आणि ते काम करताना ज्या वेळेला मी पहिल्यांदा, आता मी हे रिट्रोस्पेक्टिव्हली बोलतो, की काय परिणाम तेव्हा माझ्यावर तो झाला असेल. तेव्हा काही आपल्यामध्ये जेव्हा असे परिणाम होत असतात आयुष्यात, साक्षात्कारी क्षण येत असतात, त्यावेळेला ते साक्षात्कारी क्षण आत्ता आलाय असं आपल्याला कळत नाही. खूप मागं गेल्यानंतर लक्षात येतं की हा आपल्या जीवनातला एक साक्षात्कारी क्षण आला. तर तो आता मी बघताना, जेव्हा तुम्ही प्रश्न विचारलात किंवा अनेक जण मला प्रश्न विचारतात, आता मी 70 पास केल्यानंतर, की कशी सुरुवात झाली, तेव्हा मी तो सांगतो की त्यावेळेला जर भालबा केळकरांनी मला काम दिलं नसतं तर त्या नाटकातून मला माझा जो आत्मविश्वास सापडला, की त्या थिएटरच्या माध्यमाच्या विषयी मला एक ओढ निर्माण झाली. आपण जे बोलतोय ते डायरेक्ट जिवंत प्रेक्षकांच्या समोर जाते आणि त्यांची प्रतिक्रिया दिसते. आणि मी जे काय करतोय त्याच्यासाठी सगळे आतुरलेले आहेत आणि जणू काही काळ थांबलाय. आणि मी बोलतोय आणि ते ऐकतात, मी बोलतोय आणि ते ऐकतात, तर लगेच प्रतिक्रिया मिळते मला, आवडलं का नावडलं का फसगत झाली काय ते. तर हे मला फारच विलोभनीय वाटलं आणि त्यातून मला एक प्रकारचा माझा आत्मविश्वास सापडत गेला. आणि अशा पद्धतीनं मी नाटकात आलो. मग भालबा केळकर म्हणले की हा बरेच दिसतात काम करणारे, मी आणि आम्हाला समर नखाते होता माझ्याबरोबर. तर त्याला म्हणाले की तुम्ही PDAमध्ये तालमीला येत जा संध्याकाळी. तर आम्ही आपले तिथं संध्याकाळी महिला निवासमध्ये डेक्कन जिमखान्यावर पुण्याच्या तालमी चालायच्या, तिथं आम्ही जायला लागलो. अशा पद्धतीनं सगळं सुरू झालं. तुम्हाला
तुमचं म्हणणं मांडणारी नाटकं जेव्हा तुम्ही लिहायला सुरुवात केली त्या सुरुवातीच्या दिवसांबद्दल पण मला ऐकायचं आहे की PDAचं एक वेगळं काम चालू असणार अर्थातच त्यावेळेला आणि तुम्हाला काहीतरी वेगळं सांगावंसं वाटत असणार. तर ते पहिलं नाटक कुठलं होतं आणि त्यावेळेला काही आव्हानं वाटली का? त्यावेळेला म्हणजे असं होतं की एक प्रकारची डिस्पॅरिटी जाणवत होती. म्हणजे आम्ही एक तर म्हणतात की लेखकाचं गाव असतं, एक प्रत्यक्ष गाव असतं की जिथं तो लेखक लहानाचा मोठा होतो, एक त्याच्यावर समाजाचे परिणाम होतात, सांस्कृतिक काही खाणाखुणा त्याच्या मनावर उमटतात. तसं गाव कुठलं तरी अर्थातच पुणे, त्यातल्या त्यात कुठली वसाहत तर ती शनिवार पेठेतली अगदी. त्याच्यामुळे असं वाटत होतं की स्वातंत्र्य मिळून जवळपास एक 25 वर्ष व्हायला आली होती, 20 वर्ष झाली होती आणि जो एक प्रकारचा आदर्शवाद स्वातंत्र्य मिळाला होता आणि जो आमच्या वाट्याला जे काय आयुष्य आलं होतं त्याच्यामध्ये खूप डिस्पॅरिटी जाणवत होती की एक जो आदर्शवाद होता तो बाजूला पडलेला होता आणि अपॉर्च्युनिस्टिक भ्रष्टाचारी किंवा काय असं सगळं वातावरण अवतीभोवती येत होतं. हा एक महत्त्वाचा मुद्दा तेव्हा जाणवत होता की आणि त्याच्यामुळे एक प्रकारचा राग येत होता. आणि त्याचबरोबर असं होतं की प्रचलित पठडीला वगळून काहीतरी व्यक्त होणारी एक संवेदना विकसित होत होती. कशामुळे? त्यावेळेला वासू नाका नावाची एक कादंबरी बहुपाध्यांची आली होती, त्याच्याबद्दल चर्चा होती. कोसला आली होती आणि त्याच्याबद्दल सगळ्यांची नाराजी होती. पु ल देशपांड्यांपासून सगळ्यांची नाराजी होती की ही कसली, काय होणार काय नाही वगैरे अशी नाराजी होती. त्याचनंतर एक प्रकारच्या नेहमीच्या पठडीला वगळून कुमार गंधर्वांचं गाणं उमलत होतं किंवा किशोरीताईंचं गाणं येत होतं आणि बाकीचे जे सगळे त्या काळातले परंपरागत होते त्यांना ते तितकंसं रुचत होतं अशातला भाग नाही. किंवा हृदयनाथ मंगेशकरच्या रचना येत होत्या, त्याही त्यावेळेच्या ज्या परंपरागत संगीतातल्या भावगीतातल्या गजानन वाटवे प्रणित भावगीताच्या होत्या त्यांना ते अनवट होतं, त्यांना ते समजत नव्हतं. नंतर अलकाजींची नाटकं पुण्यात येऊन तेव्हा गेली होती, त्याची एक वेगळ्या पद्धतीची नाटकं आली होती. रंगायनची नाटकं त्यावेळेला विजयाबाई लंडनहून रॉयल अकॅडमी ऑफ ड्रॅमॅटिक आर्टमधनं शिकून त्या आलेल्या होत्या आणि मुंबईला त्या साहित्य संघाच्या परंपरागत पठडीतनं बाहेर पडून त्यांनी एक थिएटर ऑफ ॲब्सर्ड ज्याला म्हणतात त्याचं ते पहिल्यांदाच मराठी रंगभूमीला आणलं असं ऐकायला येत होतं. असं अवतीभोवती चालू होतं. तेव्हा आमची पिढी वयात आली किंवा आमची लहानाची मोठी झाली वगैरे वगैरे आणि सतत होतो की हे काहीतरी एक वेगळं आहे, एक बेचैनी होत होती. आपण जे म्हणतो की तुमचा विचार नेहमी जसा फटकून होतोय तर फटकून व्हायला हे अशी अवतीभोवतीची परिस्थिती होती. आणि त्यावेळेला ब्रिटिश काउन्सिलमधनं मी एक जज नावाचं जॉन मॉर्टिमरचं नाटक आणलं आणि मला असं वाटलं की त्यातल्यावर आधारलेलं काहीतरी आपण लिहायला पाहिजे आणि सडनली आय स्टार्टेड रायटिंग. आणि त्यानंतर जेव्हा दुसऱ्या शनिवार रविवारी आमचा मामा म्हणजे बॅरिस्टर विठ्ठलराव गाडगे हा माझा सख्खा मामा, तो त्यांच्या घरात मी राहत होतो. तो शनिवार रविवारला मी त्याला वाचून दाखवलं. तो लंडनला राहिलेला होता, त्यांनी अनेक नाटकं पाहिलेली होती सगळी. त्या काळात ज्ञानेश्वर नाडकर्णी आणि तो बरोबरच लंडनला होते. हा बारेट लॉ करत होता आणि ते आर्ट्समधलं शिकत होते. तेव्हा त्यांनी हॅमलेट वगैरे पाहिलेली होती जाऊन ग्लोब थिएटरला किंवा वेस्ट एंडला. तर तो म्हणला की हे तू नाटक लिहिलेलं हे नाटक आहे, तू नाटक कर. असं एक एक मला. आणि ते लगेच त्यावेळेला मनोहर नावाचं साप्ताहिक होतं, त्याच्यात ते प्रसिद्ध झालं. त्याच्या आधी मी 1-2 एकांकिका लिहिण्याचा प्रयत्न केला होता आणि ते मी PDAमध्ये वाचून दाखवलं. पण PDAची पठडी अशी होती की परंपरागत नाटकांकडेच जाणारी होती की त्यांना फार काही वेगळं म्हणजे कथानक सोडून काही फार वेगळं करावं असं वाटत नव्हतं. कथानक महत्त्वाचं असतं. राजा राणीची गोष्ट ही सुफळ संपूर्ण व्हायला पाहिजे अशी आपली रंगभूमी आहे. ही राजा राणीची गोष्ट ही सुफळ संपूर्ण झाली पाहिजे आणि ती कळली पाहिजे. फुलस्टॉप कुठे आहे तो. त्याला फटकून आलं की आपण बाजूला होतो, गांगरतो. तर तेव्हा मला सांगितलं की अरे अशी काही नाटकं काही कळणारी नाहीत नाटकं तुझी, तर तू असं कर की ही कोणाला कळत नाहीत ना, ते सत्यकथेमध्ये येतं, तर तू तिकडे पाठवून दे.
जी कोणाला कळत नाही ते सत्यकथेमध्ये येतं. मी पाठवली. अच्छा. आणि तेव्हा तिथं पटवर्धन होते यांचे संपादक. तेव्हा त्यांचं मला पत्र आलं की आम्ही तुमची एकांकिका छापतोय. आणि एकदम सत्यकथेमध्ये एकांकिका छापून आल्यानंतर काय होतंय मला माहितीच नव्हतं, कारण मी काय साहित्याचा विद्यार्थी नव्हतो. की सगळ्यांना म्हणलं अरे त्याचं सत्यकथेमध्ये आली असं व्हायला लागलं. कळतं प्रेस्टिजियस थिंग. अशा एकांकिका माझ्या 2-3 तेव्हा आल्या. आणि मग हळूहळू मला एक कळायला लागलं की आपण एक लिखाणाचा अंग पण अभिनय करता करता आपल्यामध्ये आहे. त्या कुठल्या एकांकिका होत्या? त्या होत्या एकांकिका म्हणजे सामना नावाची होती, म्हणजे झुलतापूलच्या अगोदरच्या 2 एकांकिका. सामना नावाची होती आणि एकाचं नाव मी विसरलो होता, बरीच वर्ष झाली त्याला. अजून एक एकांकिका, अशा 2 एकांकिका आहेत त्या छापलेल्या आहेत. समग्र एकांकिकेमध्ये माझ्या सगळ्या पुस्तकात आहे. नंतर मग मी झुलतापूल ही लिहिली BSc ला असताना, आणि ती पुरुषोत्तम करंडकमध्ये सादर केली. आणि तेव्हा सगळी मला पारितोषिकं मिळाली. आणि नंतर मग आय वॉज कन्फर्म्ड ॲज पुरुषोत्तमचा स्टॅम्प मिळाल्यानंतर आय वॉज कन्फर्म्ड ॲज अ प्ले राईट. आता ह्याच्या पुढे जे मला विचारायचं आहे ते की संहिता ते प्रयोग, ही जी प्रोसेस असते त्याच्यात अगदी सुरुवातीला म्हणजे संहिता निवडीपासनं त्याची सुरुवात होते. तुम्ही बरीचशी तुम्ही लिखित दिग्दर्शित अशीच नाटकं आहेत, पण त्याही वेळेला लिखाण करताना म्हणूया किंवा दुसऱ्या कोणाची संहिता निवडताना म्हणूया, काय तुम्हाला आकर्षित करायचं, काय असायचं त्याच्यामध्ये? मला असं वाटतं की हा तांत्रिक मुद्दा आहे. पहिला मुद्दा जो आहे की तुम्ही कोण आहात आणि तुमचं पॉलिटिक्स काय आहे हे जास्त महत्त्वाचं. की जेव्हा तुम्ही एक्सप्रेस करता, तुम्हाला अभिव्यक्त व्हायचं असतं, तर नाटक हे अभिव्यक्त होतं हे त्याच्या सामाजिक आणि राजकीय अर्थासकट परावर्तित होतं. म्हणजे हबीब तन्वीर म्हणत असत की प्रत्येक नाटक हे कमी जास्त प्रमाणात हे राजकीयच असतं, कशाच्या तरी विरुद्ध असतं, काहीतरी भूमिका घ्यायला लागते तुम्हाला ठाम. आणि तुमचं राजकारण काय ते ऑडियन्सला तुम्हाला सांगावं लागतं. राजकारण म्हणजे उघडपणे राजकारण असं मी म्हणत नाही, पण जे काही कुटुंबातलं राजकारण आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बाजू घ्यायला लागते. व्हिच साईड यू आर, तुम्ही कुठल्या बाजूचे आहात, तुम्ही परंपरावादी आहात का, तुम्हाला स्त्रीवादी आहात का, स्त्रीचं महत्त्व तुम्हाला जास्त वाटतं नाही वाटतं, हे तुमच्या तुम्ही नाटक कुठलं निवडलेलं आहे त्याच्यावरनं ते ठरतं. त्याच्यामुळे तुम्हाला नाटक असं निवडायला लागतं की त्या दिग्दर्शकाची जी काही दृष्टी आहे, राजकीय दृष्टी आणि सामाजिक दृष्टी, ते व्यक्त होणारं ते नाटक आहे. हे म्हणजे आयडियल सिच्युएशनमध्ये. धंदा या स्वरूपात मी बोलत नाही, किंवा त्याचे निकष वेगळे असतात किंवा व्यवसायाचे निकष वेगळे असतात. पण आपण एक साधारण अकॅडमिक डिस्कशनला बसल्यानंतर साधारणपणे तो लेखक, त्या लेखकांनी जे म्हटलेलं आहे त्याच्यात, म्हणजे उदाहरणार्थ घाशीराम कोतवाल हे नाटक तेंडुलकरांनी लिहिलेलं आहे. ते काय की ॲब्सोल्यूट पॉवर करप्ट्स ऑल. पॉवर जर एकत्र आली, म्हणजे काय म्हणतात त्याला, ॲब्सोल्यूट पॉवर आली एकत्र, की तुमचा ऱ्हासाला कुठेतरी सुरुवात होतो. हिटलरमध्ये एकत्र आलं सगळं आणि त्याच्या ऱ्हासाला सुरुवात झालं, किंवा पेशवाईच्या वेळेला सगळं आलं आणि ऱ्हासाला सुरुवात झालं. शिवसेनेच्या वेळेला सगळं एकत्र एककल्ली कारभार झाला आणि नंतर आफ्टर बाजूला व्हायला सुरुवात झाली. तसं ॲब्सोल्यूट पॉवर करप्ट्स ऑल हे तेंडुलकरांनी एक थीम घेऊन त्याच्याभोवती ते नाटक, आता ते जब्बार पटेलांनी केलं, तर जब्बार पटेलांना ते पटलं म्हणून त्यांनी केलं ॲब्सोल्यूट पॉवर करप्ट्स ऑल. हे थीम पटलेली नव्हती पिढीतल्या लोकांना. भालबा केळकर म्हणत होते की हे नाटक करू नका, किंवा बाकीचे जे तिथले स्टालवर्ड्स होते ते आम्हाला सल्ला देत होते की अरे हे आपलं नाटक नाही, हे नका करू नाटक, हे आपल्या जोगतं नाटक नाही आहे. पण आम्ही म्हटलं की नाही, आपण हे करायचं आहे असं जब्बारनी ठरवलं. नंतर जब्बारनी पुढली नाटकं कुठली केली, 3 पैशाचा तमाशा केलं, त्याने आंबेडकर सिनेमा केला, उंबरठा सिनेमा केला. म्हणजे लक्षात येईल. तेंडुलकरांनी सामना लिहिला, सिंहासन लिहिलं, किंवा मंथन लिहिलं, किंवा ह्या गोष्टी लिहिल्या, किंवा त्याच्यानंतर त्यांनी आपला ओमपुरीचा सिनेमा गाजलेला तो लिहिला. त्याच्यावरनं त्यांची दिशा राजकारणाची कळून येते. आणि भालबा केळकरांनी कोणाची नाटकं दिग्दर्शित केली?
त्यांनी संगीत शारदा केलं, त्यामध्ये सोशल एलिमेंट आहे थोडं. त्यानंतर त्यांनी वेड्याचं घर उन्हात केलं, वसंत कानेटकरांनी लिहिलं. वसंत कानेटकरांची नाटकं, प्रेमा तुझा रंग कसा हे त्यांनी नाटक केलं. पण प्रेमा तुझा रंग कसामध्ये कुटुंब व्यवस्थेला कुठे धक्का लागलेला नाही आहे, ती तशीच इंटॅक्ट ठेवली. म्हणजे हे म्हणजे मला काय म्हणायचं आहे की जो क्रियाशील नाटकातलं महत्त्वाचं घटक आहे, एलिमेंट्स ऑफ थिएटरचा आपण जेव्हा विचार करतो, लेखक, दिग्दर्शक, निर्माता, मुक्तमुख, आणि तो निर्माता तुम्हाला त्याला फॉर लागतो, द्यायला लागतो. तो निर्माता म्हणजे निर्माता पैसे घेऊन असेल किंवा तो एका हौशी संस्थेचा संचालक असेल की जो नाटक तुम्हाला करून देतो तो. तर हे जास्त महत्त्वाचं आहे की तुमची नाळ जी आहे ती जुळून यायला लागते आणि मग पुढचं सगळं गोष्ट. आता दिग्दर्शक म्हणून मला प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की संहिता निवडीनंतर ते पहिल्या प्रयोगापर्यंत साधारण ढोबळमानाने काही आता कसं आहे की आपल्याकडे म्हणजे टप्पे अनेक असतात. मुख्यतः असं आहे की हा जो प्रवास आहे हा स्ट्रक्चर करावा लागतो. की तुम्हाला एकदा तुमचं नाटक लिहायला वेळ लागतो, हे सुचत नाही, अमुक नाही, तमुक नाही, हे नाही, ते नाही, ह्याला सगळ्याला एक लिव्हेज असतं किंवा ह्या सगळ्याला एक प्रकारचा पाठिंबा असतो की लाड केले जातात की आत्ता त्याला लिहायला आवडत नाही आहे, नंतर उद्या लिहील, परवा लिहील, तेरवा लिहील. पण आता हे स्क्रिप्ट माझं पूर्ण आहे. आपण संहितेवर आधारलेल्या नाटकांचा विचार करतो. अलीकडे तोही फाटा, त्या संहितेलाही बाजूला करण्याचंही वेगळं नाटक आपल्याला बघायला मिळतात. पण चालत आलेली संहिता प्रधान नाटकांचा विचार केला तर संहिता माझ्या हातात आल्यानंतर पुढचा त्याचा प्रवास जो आहे तो आपल्याला स्ट्रक्चर करावा लागतो. कारण नाटक हा एक धंदा आहे आणि ह्याचं भान आपल्याकडे नाही. आपण धंदाला वाईट समजतो. व्यवसाय म्हणलं की बरं वाटतं, पण धंदा म्हणलं की शब्दांना आवडत नाही. पण जेव्हा नाटककार नाटक लिहायचा विचार करतो आणि पहिलं वाक्य लिहितो तेव्हा तो धंदा सुरू होतो. तुम्हाला आवडो किंवा नावडो किंवा तो दिग्दर्शकाकडे दिल्यानंतर तुम्हाला एक निर्माता लागतो, एक खोलीची जागा लागते, ती भाड्याने घ्यायला लागते, कोणाला तरी स्वतःच्या खर्चाने तिथपर्यंत यायला लागतं, चहा प्यायला लागतो, ते झाल्यानंतर परत जायला लागतात. ह्याचा सगळ्याचा जर विचार केला तर हा एक व्यवसाय आहे. ही काय नुसती हाऊस नाही आहे, एकलकला नाही आहे की मला मनात येईल तेव्हा मी गाईन, मला आता माझं गाणं संपलं, माझी कला संपली, असं नाही होत. ही एक ग्रुप ॲक्टिव्हिटी आहे, एकमेकांच्यावर अवलंबून आहे. त्याच्यामुळे हा नाटक म्हणजे प्रॉफिट मिळो किंवा न मिळो हा भाग वेगळा, पण नाटक कला हा एक व्यवसायच आहे. तो तुम्ही व्यवसाय हौशी म्हणून करा, तो व्यवसाय म्हणून करा, त्याच्यावर तुम्ही जगणं अवलंबून ठेवा किंवा जगणं अवलंबून ठेवू नका. तो एक त्याच्यामध्ये व्यवसाय हा भाग आहे. मग तुम्हाला लक्षात घ्यायला लागतं की तुमच्याकडे आलेली संहिता आहे ही कोणासाठी आहे, तुमच्या स्वतःच्याच ग्रुपसाठी आहे. मग त्याचं बजेट काय आहे, त्याचं कमीत कमी पैशात ते सादर करायचं आहे आणि त्याचं स्ट्रक्चर करून आता ज्या ठिकाणी प्रशिक्षणाचं केंद्र असतात तिथं लक्षात येईल की साधारण एक एकांकिका म्हटली तर त्याला 15 दिवसाला तालमी लागतात. रोज 4 तास तरी तालीम लागते. त्यातल्या 2 तालमी 12 तासाच्या करायला लागतात टेक्निकल. आणि नाटकाचं असेल तर ते 30 ते 40 दिवसात नाटक आपल्याला बसवावं लागतं किंवा त्याच्या रोज 4 तास तालमी असतात. हे मी हिशोब सांगतोय, हे ऑफ ब्रॉडवेचे सांगतोय, कारण मी ऑफ ब्रॉडवेवर कन्सल्टंट म्हणून एक सीझनला काम केलेलं आहे. घाशीराम कोतवालचं 1985 साली पॅन एशियन रिपर्टरी थिएटर नावाची एक ऑफ ब्रॉडवेची छोटी कंपनी आहे. एशियन लोकांची रिपर्टरी आहे ती. त्यांनी तेंडुलकरांचं घाशीराम कोतवाल हे इंग्रजी भाषेत केलं, आंतरराष्ट्रीय कास्ट घेऊन. त्यावेळेला नंतर मी 2005 मध्ये युनिव्हर्सिटी ऑफ जॉर्जियासाठी माझंच नाटक बेगम बर्वेचे मी 16 प्रयोग इंग्रजी भाषेत तिथले लोक घेऊन केले, म्हणजे अमेरिकन ॲक्टर्स घेऊन केले. त्याच्यामुळे तिथं त्यांची काय पॅरामीटर्स आहेत ते मला माहिती आहेत. त्या आधारानं मी बोलतो की हे त्यांचे पॅरामीटर्स हे काय म्हणतात, एक आदर्श असे ठरवल्यानंतर की एक एकांकिका म्हणल्यानंतर आयडियली 14 ते 15 दिवस आणि नाटक म्हणलं तर 30 ते 40 दिवस. हे तुम्हाला स्ट्रक्चर करावं लागतं. तुमची रिहर्सल तुम्हाला प्लॅन करावी लागते. 4 तासाची रोजची रिहर्सल असेल किंवा 6 तासाची असेल, काय जे असेल ते. त्यानंतर तिथं आला तर आम्ही ललित कला केंद्रामध्ये करतो की तो रिहर्सलला आला की त्याची वेळ नोंदली गेली पाहिजे.
रिहर्सल केव्हा संपली त्याची वेळ नोंदली गेली पाहिजे, रिहर्सल कुठल्या मुद्द्यापासून कुठल्या मुद्द्यापर्यंत गेली याच्याबद्दल एक दोन ओळीचं लिहिलं पाहिजे. आणि दुसऱ्या दिवशी रिहर्सल सुरू होण्याच्या अगोदर आदल्या दिवशीचा रिहर्सलचा रिपोर्ट हा बोर्डावर लागला पाहिजे. वा वा. म्हणजे यांनी काही नाटक चांगलं होईल अशातला भाग नाही म्हणत हो, मी. पण पण ही शिस्त आहे, discipline ही एक आहे. प्रकारची एक स्ट्रक्चर आहे आपल्याकडे. आपण स्ट्रक्चर करायला घाबरतो, तर हे या स्ट्रक्चर सगळीकडे करतात आणि त्याचं एक पान फाईलला ठेवतात. मग अशी जितके दिवस असतात तितकी पानं होतात की रिहर्सल कशी कशी विकसित होत गेली. हे काम करणारा तिथे एक मनुष्यच असतो की म्हणजे तो त्याचं कामच ते आहे की ते डॉक्युमेंटेशन त्यांनी करणं. हे का करतो ती फाईल बंद करून? तर उद्या समजा ते नाटक गाजलं, हे मी ऑफ ब्रॉडवेचं सांगतोय, उद्या समजा हे नाटक गाजलं आणि ते परत कोणाला करावं असं वाटलं, तर ओरिजिनल कसं केलं होतं त्याचं व्हिडिओ डॉक्युमेंटेशन आता उपलब्ध होतं. तेव्हा काही होतातला भाग नाही. एक सिंगल कॅमेऱ्यावर 85 साली ते करून ठेवायचे. तर हे सगळं स्ट्रक्चर आहे की पहिला फ्लोअर प्लॅन काय होता, नेपथ्य कसं झालं, या दिवशी हे आलं, त्या दिवशी ते आलं, असं करत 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 ही केस आहे ही आम्ही करून ठेवलेली आहे. आता सगळं ते कॉम्प्युटर आलं आणि कॉम्प्युटरमुळे सगळीकडे उपलब्ध झाला, हा भाग वेगळा, पण मुद्दा तोच आहे, तेच होतं. असं आपण करतो का? आपण असं करत नाही. तर हे स्ट्रक्चर होणं आपल्याकडे गरजेचं आहे. तर व्यावसायिकता येईल. पूर्वी कदाचित होत असेल, मला माहीत नाही. कंपनी नाटकांमध्ये जेव्हा सगळेजण स्पेशल ट्रेननी जायच्या कंपनी, असा उल्लेख आहे आपल्याकडे इतिहासात की स्पेशल ट्रेन करून जायचे ना. म्हणजे विष्णुदास भाव्यांनी सीता स्वयंवर केल्यानंतर 2 वर्षांनी सांगलीहून स्पेशल ट्रेननी नाटक मुंबईला नेलं, आपली कंपनी नेली. विष्णुदास भाव्यांनी नटाबरोबर करार केला होता. तू वाचलास तो करार? तो विश्रद्ध शारदामध्ये प्रसिद्ध झालेला आहे. बरं. एखादा गुलाम बरा असा कलाकार, कारण विष्णुदास भावेंना तेव्हा स्ट्राईक झालं होतं की ह्याच्यातला सगळ्यात फसवणारा मनुष्य म्हणजे नट असणार. तो व्यसनी होणार, तो सोडून जाणार, तो दगा देणार, तो दुसऱ्या लोकांना हो म्हणणार, येणार नाही, तालमीला येणार नाही, त्याला बांधून ठेवला पाहिजे म्हणून त्यांनी एक करार केला होता. त्या कराराचा मसुदा छापलाय. आणि दुसरा करार बालगंधर्वांनी केला होता आपल्या नटांसाठी. तो त्यातल्यापेक्षा जरा जास्त ह्युमन आहे, तो जरा सॉफ्ट केलेला आहे ह्याच्यापेक्षा. तर म्हणण्याचं कारण काय, आता ही व्यावसायिकता पूर्वीच्या काळात असणार, कारण त्यांना स्पेशल ट्रेननी कंपनीचा मुक्काम एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणावर न्यायला लागला, सर्कशीसारखा. त्यांच्याकडे भटजी असायचा, त्यांच्याकडे पुजारी असायचा, त्यांच्याकडे आचारी असायचे, पाणके असायचे, नट असायचे, केस विंचरणारे असायचे, केसाची काळजी घेणारे असायचे, कारण पुरुष सगळे केस वाढवायचे म्हणून, शिंपी असायचे, धोबी असायचे, असे सगळे पगार होते. म्हणजे तेव्हा हे स्ट्रक्चर असणार. त्याचं काय डॉक्युमेंटेशन आपलं आलं माहीत नाही, पण आपण जर पूर्वासुराला पाहिलं तर, आणि तेव्हा मधला मग काळ गेला आणि आता आपण जे बघतो ते गेल्या समजा 70 वर्षामध्ये हे डॉक्युमेंटेशनचं भान आपल्याकडे नाही, किंवा कुठलाही नाटकाचा प्रयोग एक स्ट्रक्चर करून लोकांच्या समोर ठेव. इट मे फेल, इट मे सक्सेसफुल, वी डोंट नो. ते अगदी प्रगल्भ असेल, तो म्हणेल हे कसलं, तू कसा सांगतो, मी प्रतिभावान आहे, मला काही हे असल्या गोष्टी लागत नाही, असं तो म्हणत असेल. पण एक स्ट्रक्चर, विजयाबाईंची नाटकं अशी स्ट्रक्चर्ड होती, मेटॅक्युलसली प्लॅन केलेली होती. दुबेची नाटकं मेटॅक्युलसली प्लॅन केलेली होती. हे तर अलकाजींची तर पराकोटीची प्लॅन केलेली होती. सक्सेसफुल झाली असतील नसतील, पण एक त्याला एक डिसिप्लिन आहे. हा व्यवसाय आहे शेवटी, आणि व्यवसायाचे काही जसे निकष असेल तसे त्या व्यवसायाचे एक निकष आहे. त्या व्यवसायामधनं फिनेस आला पाहिजे, लोकांच्यापर्यंत आला पाहिजे, नाही तर मग तो फिनेस येणार नाही. ह्या एक, आणि त्याच्याबरोबर प्रतिभा पण असली पाहिजे, विचार असला पाहिजे, राजकारण असला पाहिजे. केवळ ते नुसतं स्ट्रक्चर आहे, मी असं कागदोपत्री सगळं चोख आहे म्हणून हो त्याच्यातला भाग नाही, कारण कलेला काही नियम नसतात. असं काही असं केलं म्हणजे नाटक चांगलं होतं अशातला भाग नाही. आणि एकाचे 150 दिवस प्रयोग झाल्यानंतर सुद्धा, 150 दिवस तालमी झाल्यानंतर सुद्धा तो फॅन्टॅस्टिक नाटक होऊ शकतं, किंवा 8 दिवसात पण नाटक उत्तम आणि जगातला माइलस्टोन तो ठरू शकतो. कलेत नियम नसतात, परंतु सगळेजण काही प्रतिभावंत त्या ताकदीचे असतात अशातला भाग नाही. केव्हा ना केव्हा तरी कोणाला तरी साक्षात्कार होईल, त्यासाठी काहीतरी एक स्ट्रक्चर
असायला पाहिजे. आता अपार्ट फ्रॉम स्ट्रक्चर, दिग्दर्शक आणि त्याच्याकडनं केला जाणारा संहितेचा आणि त्या अनुषंगाने होणारा अभ्यास याच्याविषयी थोडंसं सांगू शकाल? म्हणजे कलाकृती म्हणून डिसिप्लिन हा एक वेगळा मुद्दा झाला, पण तर माझ्या बाबतीत काही तो आदर्श मुद्दा नाही, कारण मीच लेखक असल्या कारणानं. हे पण तुमच्या ललित कलाच्या एकंदरीत अनुभव. ललित कला केंद्रामध्ये आम्ही काय करतो, ललित कला केंद्रामध्ये संहिता ते प्रयोग असा 1 वर्षाचा अभ्यासक्रम आहे. आणि तो अभ्यासक्रम आम्ही पहिल्यांदा सुरू केला, तर त्याला 20-25 वर्ष जवळपास झाली. हा काही नाटककार निर्माण होण्यासाठी केलेला अभ्यासक्रम नाही आहे, पण कलेच्या शिक्षणामध्ये, विशेषतः नाटकाच्या शिक्षणामध्ये नाट्य घटकांची तोंडओळख आपण करून देतो. एलिमेंट्स ऑफ थिएटर प्रत्येकाला शिकवतो आपण. दिग्दर्शन करायचं आहे का, तर प्रत्येकजण हो म्हणतो. तुला लाईट डिझायनिंग करायचं का, तो हो म्हणतो. तुला अभिनय करायचा का, तर तो उडी मारतो की मला अभिनय करायचा आहे. नेपथ्य करायचं आहे, रंगभूषा करायची आहे. पण त्याला म्हटलं मग तूच लिही तुझं. तर तो किंवा ती मुलगी गांगरते की मी लिहिणार नाही, मी काय लिहिणार कसं, कारण इट कम्स विथ द रिस्पॉन्सिबिलिटी. काहीतरी लिखाण करणं किंवा म्हणजे आपल्या देहाच्या सिस्टीममधनं एक काहीतरी बाहेर टाकणं, काहीतरी एक विचार बाहेर टाकणं, मूर्त स्वरूपात विचार बाहेर टाकणं. अमूर्त स्वरूपात बोलून काय दिल्या, शिव्या दिल्या किंवा काय दिलं, हा भाग एफर्वेसनसारखा निघून गेला. पण तुम्हाला काहीतरी दृश्य स्वरूपात मांडणी करायला सांगितली तर त्याला एक जबाबदारीचं काम आहे ते. हे म्हणजे कसं की तू म्हणजे तुम्ही लग्न करता का, नाही लग्न नको, मग जबाबदारी आली. लग्नाशिवाय चालेल, लग्न नको. आपण असं जसं म्हणतो तसं हे आहे की मग तू ह्या 3 वर्षामध्ये सगळं करतो ना, ते 1 वर्षामध्ये तू तुझं नाटक लिही. इट मे बी अ बॅड प्ले. ते नाटक नसेल, ते काही असेल, तर तू नाटक लिही, काहीतरी मनातले विचार तू लिहून काढ, असं म्हणून त्याला आम्ही उद्युक्त करतो. आणि त्याला सांगतो की बुवा तू संहिता ते प्रयोगमध्ये 10 मिनिटाचं काहीतरी एक प्रसंग लिही, छोटा लिही, तुझ्या विचाराचा लिही. आणि मग आणि मी त्यांना हळूहळू त्याच्याकडे, त्या मुलांना 18 वर्षाची 19 वर्षाची ती मुलं असतात अंडर ग्रॅज्युएटची, 12वी नंतर 1 वर्ष पूर्ण झालेलं असतं त्यांचं. तर त्याला सांगितलं की म्हणलं बघा आता तू घरापासून लांब आहेस, आई बाबा काही इथं तुला बघायला येणार नाही आहेत, तर हे तुझं खाजगी आयुष्य सार्वजनिक करण्याची ही उत्तम संधी आहे. आम्ही विचारला येणार नाही आहे खरं घडलं आहे का नाही ते, आम्ही म्हणणार आहे फिक्शन आहे, आम्ही तिकीट काढून बघायला आलो आहे, आम्हाला काय करायचं त्याच्याशी. तर बघ तुझ्या मनात काहीतरी खळबळ असेल, तुझ्या मनात काहीतरी अपमान असेल, तुझ्या मनामध्ये काहीतरी ह्युमिलेशन असेल, लहानपणी आलेलं, आईवडिलांचा राग आला असेल, बहीण भावांचा राग आला असेल, किंवा प्रेम वाटत असेल, काय वाटत असेल, किंवा वडिलांचं काय जे आहे ते तुला पटत नसेल, किंवा तुला ते पटत असेल आणि तू इथं त्यांना न विचारता आलेला असशील. असं करत करत त्यांना केलं की ती मुलं मग ते विचार हळूहळू मांडायला लागतात. ते मांडायला लागतात आणि अतिशय प्रगल्भ विचार मांडतात. डिसिप्लिन येत नाही, नाटकाचं स्ट्रक्चर त्यांना अवगत होत नाही, पण काही ना काहीतरी त्यांना एक दृश्य स्वरूपात एक प्रसंग म्हणा, अमुक म्हणा, तेवढी तर आपल्याला लिहिता येतो. मी सांगितलं एक लिडरशिप क्वालिटी त्यांच्याकडे येते, त्यांना ते दिग्दर्शित करायला लावतो आम्ही, त्याचं डिझाईन त्यांनीच करायचं आहे. टू होल्ड ॲक्टर फॉर द रिहर्सल इज नॉट अ जोक. ॲक्टर सगळ्यात फसवा आहे, त्याला कंटाळा येतो, तो सतत तुम्हाला जोखत असतो की दिग्दर्शक तयारीत आणि आलाय का नाही, दिग्दर्शकाची तयारी आहे का नाही दिग्दर्शन करण्याची, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि तो नटाला पटला पाहिजे की ही इज रेडी, यू आस्क एनिथिंग अबाउट द स्क्रिप्ट, त्यांनी तो कोळून प्यालेला आहे तो स्क्रिप्ट, तो तुला सांगेल काय आहे काय नाही ते. हे तो नटाला जेव्हा कळतं तेव्हा तो सरेंडर होतो. त्याशिवाय सहजासहजी नट सरेंडर होत नाही. नाहीतर तुम्हाला पाहिजे की तुम्ही इतके मोठे आहात, प्रतिभावंत आहात की तो नतमस्तक होऊन तुमच्या पाया पडेल. तशी तर परिस्थिती नाही, सगळे आटपारच आहेत शिक्षणाच्या पातळीवर. त्याच्यामुळे हाऊ टू गेन इज कॉन्फिडन्स हे त्यांना मुलांना या एक्सपेरिमेंटमधनं कळतं. तर पहिले 6 महिने ही मुलं आपापले लिखाण लिहितात, ती वाचून दाखवतात, त्याची चिरफाड होते. दुसऱ्या 6 महिन्यामध्ये ते आपापलं जे काही नाटकुलं असेल ते 10 मिनिटाचं 15 मिनिटाचं आहे ते त्यांच्या पद्धतीनं करतात आणि अतिशय उत्तम. त्यातली मी 2 उदाहरणं देतो. ती नाटकं झालेली नाहीत, पण मी कल्पना किती ब्रिलियंट सुचू शकते
हो सांगा ना प्लीज. एक मुलगी होती, ती अशी मुंबईहून आलेली होती आणि बेचैन असायची. तिला लिहायला सांगितलं, काय लिही म्हणलं. मी म्हटलं की ती म्हणली नाही सर मी तुम्हाला सांगते काय मनात आहे ते. म्हटलं सांग. ती म्हणली बस स्टॉप आहे. आणि म्हटलं बस स्टॉप आहे, ती बस कुठे चालली आहे? ती म्हणली ती बस अयोध्येला चालली. कुठून आहे ना बस एकदम एकदम थिएटर निर्माण होतं. बस स्टॉप आहे आणि त्या मुलीला विचारलं बस कुठे चालली? ती बस चालली अयोध्याला. आणि म्हटलं कोण उभी आहे बसची वाट बघत? ती म्हटली कोण उभी असणार? उर्मिला. ओके. सी केवळ शब्दामुळे किती आपल्याकडे हिस्टॉरिकल बॅगेज आपल्यावर येतं. म्हटलं ती का चालली आहे तिकडे? तर ती म्हणली की तिथे एक बक्षीस समारंभ आहे आणि उत्कृष्ट कलाकृतीला बक्षीस देणार आहेत. तर त्या करत्या मला विचारायचं आहे की मला 14 वर्ष का इथं बोंबलत ठेवलं? 14 वर्ष मी का इथं राहिले वाट बघत त्याच्या आधी बस का नाही आली? अशी तिची कल्पना होती. इट्स अ फॅन्टॅस्टिक कल्पना. तिने नाटक लिहिलं नाही, थोडंफार सादर केलं, पण इट हॅज नॉट बी मटेरियल्स, पण इट्स ब्रिलियंट आयडिया. दुसरा अजित देशमुख नावाचा मुलगा होता. तो थोड्या डाव्या विचारसरणीतनं आलेला, संगमनेरचा असा होता. आता तो नव्या मुंबईला असतो आणि तो आता सिनेमामध्ये आहे, डायलॉग लिहितो, फर्स्ट एडी म्हणून काम करतो सगळीकडे. आणि तर त्यांनी एक सांगितलं की एक आई रंगभूमीवर आहे आणि तिचा नवरा युद्धात गेलेला आहे, त्याचा फोटो लावलेला आहे आणि तिचा मुलगा हा युद्धावर आहे आणि तो येणार आहे आणि ही जे डेकोरेटिव्ह सोल्जर डेकोरेट झालेला आहे आणि त्याला अवॉर्ड मिळालेला आहे आणि त्यांनी युद्धामध्ये घनघोर पराक्रम केलेला आहे आणि तो उद्या सकाळी येणार आहे. तर त्याची तयारी ती करत असते. घर सगळं स्वच्छ करून गेलेल्या नवऱ्याचा फोटो हे करत दारावर टकटक होते आणि दार उघडतं तर एक दुसरी आई येते आणि ती म्हणते की तुम्ही अमुक अमुक का, तुमचा मुलगा तिकडे होता का, तो त्याला अवॉर्ड मिळालं ना? हां आलेला आहे. तर तिने सांगितलं की का तुम्ही एवढी चौकशी करता? आत्ता रात्रीच्या का कुठून आलात तुम्ही? ती म्हणली मी फार लांबून आले. मी शेजारच्या देशातनं आलेली आहे, रात्रीच मला परत जायचंय. ज्याला अवॉर्ड मिळालं, तुम्हाला अवॉर्ड मिळालं तो माझा मुलगा. त्याबद्दल मला काही नाही, तो व्यवसाय म्हणून तिथं होता, तो गेला, त्याबद्दल नाही. पण तुमच्या मुलाचं लग्न झालेलं नाहीये. ही मुलगी तुम्हाला कशी वाटते? फोटो दाखवतो. कारण माझ्या मुलाचं या मुलीशी लग्न ठरलं होतं. तर तुमच्या मुलाचं लग्न झालं जर नसेल तर तुमच्या मुलाला हा फोटो दाखवा आणि त्याला म्हणू प्लीज तू तिचा विचार कर. जाते म्हणली मी. तर त्या दोन आयांचा संवाद होतो आणि ती जाते. नाटक अजूनपर्यंत लिहिलं गेलेलं नाही. मी त्याला मागे लागलो, लिही म्हणून. झाली असतील 10-15 वर्ष. पण ॲब्सोल्युटली ब्रिलियंट आयडिया, फॅन्टॅस्टिक आयडिया. आत्ताचं जे काय सगळं चाललं हे केव्हाच मी सांगतोय सगळं त्याच्यातनं. तर हे त्या मुलांच्या मध्ये आता ही ब्रिलियंट आयडिया आल्यानंतर त्या ताकदीचं काहीतरी काम करतील न करतील माहीत नाही, पण एक काहीतरी सुरुवात होऊन एक काही मनात खळवळ माजेल. दे मे बी एबल टू काय असर्टन देमसेल्व्स आणि अजून मोठ्या आणि मग ते सादर करतात. तर असा हा संहिता ते प्रयोग असतो. मला असं विचारायचं आहे की हे रंगपंढरी हा उपक्रम आहे किंवा हे सगळे इंटरव्ह्यूज आहेत ते बघणारे बरेचसे दिग्दर्शन करू पाहणारे आहेत, शिकू पाहणारे आहेत, नव्याने करणारे असू शकतील. तर त्यांना काय सांगू शकाल की एखादी संहिता आपल्याकडे आल्यानंतर, जसं तुम्ही आता म्हणालात एका उदाहरणात की ऍक्टर्स आपल्याला जोखत असतात, आपली तयारी आहे की नाही, तर काय तयारी करून तुम्ही तालमींना गेलं पाहिजे किंवा काय अभ्यास करून गेलं पाहिजे, काय दृष्टिकोन ठेवून गेलं पाहिजे? दृष्टिकोन म्हणजे काय की यू आर द कॅप्टन ऑफ द शिप. दिग्दर्शक जो असतो तो टिल द फर्स्ट परफॉर्मन्स टेक्स प्लेस. नंतर मग ॲक्टर्स दे टेक यू ओव्हर.
त्याच्यामुळे तोपर्यंत तरी यू आर कॅप्टन ऑफ द शिप. त्याच्यामुळे तुम्हाला त्या नाटकाची संहिता सोलून तुम्ही काढली पाहिजे, ती इंटरनलाइज तुमची व्हायला पाहिजे. म्हणजे काय इंटरनलाइज व्हायला पाहिजे म्हणजे कसं की आपल्याकडे एक मेरोळची स्ट्रेट लाईन म्हटली जाते ना, की नाटककारांनी नाटक दिलं दिग्दर्शकाला, ते त्यांनी इतकं आत्मसात केलं की ते त्याचंच नाटक झालं. ही बिकम्स द क्रिएटर. तो त्याचंच नाटक आहे ते, आणि ते नाटक ते नंतर तो नटाकडे पोचवतो तेव्हा नट ते इतकं इंटरनलाइज करतो की नट हा ओनर आहे, हे त्याचंच नाटक आहे, त्यालाच सुचलेलं आहे, त्याचीच ओनरशिप आहे, आणि ही कमांड्स दॅट ओनरशिप. आणि तसंच्या तसं नाटक ते ऑडियन्सकडे गेल्यानंतर प्रेक्षकाला ते वाटलं की हे माझं नाटक आहे, मीच ह्याचा क्रिएटर आहे, असं. म्हणजे हे आदर्शवत झालं. इतकं त्याच्यावर त्यांनी काम करायला पाहिजे, एक ऑब्सेशन असलं पाहिजे त्या स्क्रिप्टच्या विषयीचं, की हे मला बेचैनी असली पाहिजे की हे पहिला प्रयोग होईपर्यंत मला तहानभूक त्याची हरपायला पाहिजे, म्हणजे एन्झायटी यायला पाहिजे. अशातला भाग मी म्हणत नाही आहे, पण तो त्यामध्ये पूर्णतः बुडालेला असला पाहिजे, तितकं त्याला ते रुचलेलं असलं पाहिजे. आता प्रत्येकाची मेथड वेगळी आहे. कोणी नोट्स काढेल, कोणी फिगर्स काढतील, कोणी नुसतंच मेमरीमध्ये बसेल, कोणी नुसतं शांत बसेल, आत्ता डिस्टर्ब करणार नाही, सीन झाल्यानंतर त्यांना सगळं समजून सांगेल, किंवा दुसरा आहे तो वाचा सतत त्याला बोलवेल, सतत त्याला थांबवेल, नको करेल, ती त्याची पद्धत असेल. देव जाणे काय प्रत्येकाची असते ती. तो एक वाक्य झालं की तो त्याला थांबवेल की नको असं म्हण तसं म्हण, अशी त्याची पद्धत असू शकेल. काय पद्धत असावी, कारण काय आहे की आपल्याकडे गायनासारखी किंवा नृत्यासारखी नाटकाची रेडीमेड ग्रामर नाही. नाटकाच्या कलेला हे आपलं स्वतःचं सिद्ध व्याकरण नाही आहे, सिद्ध व्याकरण झालेली ही कला नाही. त्यामुळे त्या मानानं नवीन कला आहे इतर कलेच्या तुलनेनं. त्यामुळे याला काही, आणि ही सामूहिक कला आहे, ही एकल कला नाही आहे. त्याच्यामुळे सगळ्यांच्या बसचा मेळ घेऊन बसायला लागतो. आता नाट्यशास्त्राचं म्हटलं तर त्या नाट्यशास्त्राचं सगळं बघायला गेलं तर ते त्याचा रेलेव्हन्स आता आहे का, त्याचा आहे का, कुठल्या भागाचा त्यातल्या एक अभिनयाची काही एलिमेंट सोडली तर ते जास्त आपल्याला नृत्याला उपयुक्त पडेल. नाट्यशास्त्र हा मोठा ग्रंथ आहे, त्याबद्दल काही वाद नाही. त्याचे काही एक्सरसाइज करून आपल्याला दाखवता येतील काय करता येईल किंवा काय नाही ते. पण आत्ताच्या काळामध्ये आपण नाट्यशास्त्र घ्यायचं का, स्टॅन्स्लॉव्स्कीची मेथड घ्यायची का, ह्याची मेरोळची मेथड घ्यायची का, ग्रोटोव्स्कीचं आपण काय फिजिकल थिएटर घ्यायचं का, काय करायचं, आपल्याला ठरवायला लागतं आपलं ग्रामर, आपलं व्याकरण जे आहे. त्याच्यामुळे प्रत्येकजण दिग्दर्शक जो आहे तो आपलं व्याकरण सिद्ध करतो, तर आपलं व्याकरण घेऊन येतो. हे म्हणजे कसं आहे की एखादा म्हणला केदार राग शिकवायचा आहे, तर केदार रागाचे स्वर आणि काय ते बंदित ठरलेली आहे. हा केदार राग आहे हे तो गुरुच्या शिवाय सुद्धा तो शिष्य नोटेशन वापरून म्हणू शकेल एक वेळ, पण तो गुरु त्याला एक दिशा देतो की अशा पद्धतीनं त्या रागाचा तू बढत कर किंवा अमुक कर तमुक कर, तर त्याच्यामध्ये खासियत येते. बाकीचं सगळं जे ग्रामर आहे तेच आहे. पण आमच्याकडे मुळात ग्रामर, ते जे बेसिक ग्रामर गाण्याचं आहे तसं पण नाही आहे आपल्याकडे फक्त एलिमेंट्स आहेत थिएटरची. त्या एलिमेंट्सना कशा पद्धतीनं स्ट्रक्चर करायचं, त्या स्ट्रक्चरला ते स्ट्रक्चर स्पेसमध्ये कसे मांडायचे, याला काही गणित नाही आहे. ते असू शकतं का कधी, ग्रामर असू शकेल असं वाटतं तुम्हाला? मला माहित नाही नाटकाचं ग्रामर कसं असू शकेल. आता काय प्रशिक्षित नट आहेत म्हटल्यानंतर, आणि 1902 किंवा 3 रॉयल अकॅडमी ऑफ ड्रामॅटिक आर्टची स्थापना झाली. त्याच्या अगोदर 100 वर्ष पोलंडला थिएटर स्कूल होतं असं म्हणतात. आणि त्याच्याही अगदी कॉमेडिया देल आर्ट सारखी 400-500 वर्षाची परंपरा आहे की ते विदूषकी पद्धतीचं स्ट्रक्चर करतात, आणि विदूषकीचे खेळ जे आहेत ते त्यांचे सिद्ध आहेत, आणि तेच खेळ खेळत येतात, आणि तेच आपल्या सर्कसमध्ये गेलेले आपल्याला दिसतात.
हा त्यांचा पद्धती झाला. पण आपल्याकडच्या आत्ताच्या 2019-20च्या काळामध्ये त्या नाटकाचं स्ट्रक्चर कसं करावं आपल्याला ठेवता येतात किंवा नटाला आपल्याला सांगता येतं. शेवटी त्या नटाला संवेदनशीलपणाने कसं सामोरं जायचं शब्दाला ते त्याला कुठेतरी साधावं लागतं आणि त्याला तो साक्षात्कार व्हावा लागतो. उदाहरणार्थ पॉल मुनीचं उदाहरण फेमस आहे. पॉल मुनीचं उदाहरण फेमस आहे. आपल्याकडे अनेक लोकांची उदाहरणं किस्से फेमस आहेत. पॉल मुनीला मला वाटतं डायलेम मर्डर का कुठल्या तरी अशाच पद्धतीच्या नाटकातनं तो काम करायचा आणि त्याला फोन यायचा आणि फोन आल्यानंतर त्याला कळायचं की कोणतरी तिकडे गेलेलं आहे हे त्याच्या आविर्भावानं कळायचं आणि तो हतबल व्हायचा की त्याची बायको गेलेली आहे. त्याला फोनवरनं कळायचं. तर त्याला विचारलं की अहो तुम्ही इतके प्रयोग काम करताय, 2-2 वर्ष 3-3 वर्ष नाटकं चाललंय, बरोबर त्या वेळेला तुम्हाला माहिती आहे आत्ता फोन वाजणार आहे, तुम्हाला माहिती आहे आता हे येणार आहे, त्यावेळेला तुम्हाला ती बातमी तिथं कोणी नाही आहे, तुम्हाला फक्त इमॅजिन करायचं आहे, त्यावेळेला तितकं वेळेला तुमच्या डोळ्यात किंवा असं कसं काय होतं. तो म्हणला बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण मी काय करतो, मी सकाळपासून विचार करायला सुरुवात करतो की आज कोणाला मारावा. अय्या ओके. आणि मग मी कुठल्या तरी जवळच्या माणसाला मारतो आणि ती बातमी मला तेव्हा कळलेली आहे, आज ह्याला मार त्याला मार. हे वरपर्यंत हे हास्यास्पद आहे किंवा हे खोटं पण असेल, खरं असेल किंवा किस्साही असेल, वी डोंट नो. पण दॅट इज हाऊ तो म्हणतो की हे माझं टेक्निक आहे. आता हे ग्रामरमध्ये कुठल्या बसवणार, जसं आपलं संगीताचं ग्रामर आहे, जसं नृत्याचं आपलं ठरलेलं ग्रामर आहे, किंवा दुसरा एक आहे की आपल्याकडचे हे हॅमलेट करणारे कोण, जोशी, गणपतराव जोशी, त्यांचा किस्सा भालवा केळकर वगैरेंच्यापासून आलेला, खरा खोटा माहीत नाही. ते हॅमलेट इतकं उत्तम करायचे, मराठीतनं हॅमलेट करायचे, जबरदस्त हॅमलेट करायचे. आणि एका ठिकाणी त्यांच्याविषयी लिहिलं आहे की ते हॅमलेट बघायला त्यावेळेचे ब्रिटिश सोल्जर्ससुद्धा जात असत. हे म्हणजे 1914च्या आतलं प्रसंग आहे हा. आणि ते संगीत नाटक करत नसत, ते फक्त शब्दप्रधान नाटकं त्यांनी केली. ते हॅमलेट करताना उत्तम करत असत. तर ते हॅमलेट केला त्यांनी. हॅमलेट केल्यानंतर ते मेकअप रूममध्ये आले आणि ते मेकअप काढायला लागले आणि त्या ठिकाणी एक चाहते आलेले होते. त्यातला एक चाहता आला आणि तो म्हणला की गणपतराव, तुमचे इतके मी प्रयोग पाहिले, जवळपास मी प्रत्येक प्रयोगाला इथले येतोच आहोत, पण आज काही जमलं नाही, आज काहीतरी गडबड झाली, नेहमीसारखा हॅमलेटचा प्रयोग रंगला असं वाटलं नाही. तर ते म्हणलं असं शक्य आहे. म्हणलं कधी कधी भट्टी नाही जमत. तो गेला, परत मेकअप चालू केलं, दुसरा आला. तो म्हणला गणपतराव, म्हणला का तुमचे मी अनेक प्रयोग पाहिले, आज तुम्ही कमाल केलीत, जबरदस्त हॅमलेट झाला तुमचा, असा हॅमलेट मी कधीही तुमचा पाहिलेला नाही, मी 5-6 वेळा तुम्हाला पाहिलं. ते तितक्याच निर्विकारपणे म्हणले, हो कधी कधी भट्टी जमते. आता कधी कधी भट्टी जमत नाही आणि कधी कधी भट्टी जमते, ह्याच्यामध्ये ते कुठेतरी काय म्हणतात ते व्याकरण आहे, आपल्याला ते माहीत नाही.